तर मित्रांनो आज असा लग्न, तर लग्नाचा 7:30 टायमिंग. मी इकडे जरा ते शूज घातलेले सुकत दुपारी धुतले मी गच्चीवर करण्यासाठी गेलं. तर आता मस्त आंघोळ करतोय, तयारी करतोय आणि मग डायरेक्ट मग आम्ही जातालो आता हॉलवरती. बघूया हॉलवरती गेल्यानंतर तर मग चला जाते आता खाली बघूया. नाही मुंबईत राहता माहिती आहे तुम्ही. आणि इकडे म्हणजे मोरे जरा बघा जरा इकडे. कडकच केला. नवरा मुलगा करणार कुठे. अरे लोकांचे डोळे म्हटलं बघणार. जेवणाची सिस्टीम बघा, खडे खडे. कलिंगड अडकू कसं सगळ्यांना कलिंगड वाटता. हा ना समजला. आता समजला. मी काय करू सुर. अरे आम्ही जाता लाईट जाता मग तिकडे पण मग अशी गेलो लाईट गेली. आज उपाशी आम्ही वाटता. तू घरात रात्री 2 वाजता. मग तुझं लक्ष नव्हतं वाटतं. गर्दी बघा. गावच्या ठिकाणी असं काय असतं तर आपण कधीच जेवण मोकळं झालो. मुंबईत आहे कसं इज्जत जाऊ नको म्हणून जरा. हा बघा आता लाईट येईल. आता प्रॉपर तुमका दिसू शकता किती गर्दी आहे.
काय काय या जेवण त्या बघ नॉनव्हेज हा काय दिसतं? नॅरो घालायचो नॅरो गेली स्टाईल भावाची हे बघा काय नाही रे तसं पण तू पहिल्यांदाच आलाय व्हिडिओ मध्ये राज ओके फक्त घेऊन चल मला गावात तू गावात आलास तर ऐकणार नाही ते मला पण माहिती आहे तुझ्या बरोबर पावसामध्ये तू बोलतो फक्त येत नाही मच्छी बिच्छीची पकडायची बघितले ब्लॉग बघतो तू बायकोला दाखवतो मी तुझे ब्लॉग असं काय बोलतो ती रान भाज्या बिजा नाही का काढू एका माणसाला घेतलं त्याने घेऊन तर त्याला माहिती बघा काकांना नॉलेज आहे कुठे भेटणार आलो खाली बस हे बघ अरे सॅलड नाही घेतलं हा खाया चला पटपट पटपट जेवूया आता पण जेवूच असल्यामुळे ना शूट करू भेटणार नाही का आपण आता ठेवूया सगळ्या ते उभे होते बघा चला पहिला पेट पूजा करू चला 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 खाबों में गीत है दीदों में जिंदगी है तर हिला असं सँड हट स्टेशनवरती भाऊ जाता दिव्याक रोड कोणी तर बोलून दाखवायचं हा कोण वाट लावलेली त्या स्टेशनच्या नावाची स्टेशनच्या म्हणजे त्या एरियाची नावाची वाट लावलेली बेंगलोर आपल्या गावची संडास रोडवरती ला आम्ही तर आता एका डोंबिवलीला आहे बघा डोंबिवली चला भाव चाललो आता बघूया भेटता कधी चल Thanks a lot for your love and thanks a lot. तो फिर एक बार मैं बहुत बहुत शुक्रिया अदा यहाँ पे सभी का कहना चाहूँगा। बोल आता माझा ब्लॉग नाही आला म्हणजे राबवलेला आता माझा व्हिडिओ काय माझा आज व्हिडिओ नाही काढला ब्लॉग मध्ये आली तर म्हणजे माझा दाखवला हे बघा लुक बघा लुक कमेंट करून सांगा मी कशी दिसते प्लीज कमेंट करून सांगा कशी दिसते आणि तुम्हाला ऑर्केस्ट्रा पण कसा वाटला ते पण सांगा
फॅमिली आणि आपली तर मित्रांनो, वरात काढता काढता इलेले पोलीस आणि वरात झाली कॅन्सल. आता पायी पायी अशीच रिकामी वरात झाली आहे घरी. वाजले किती माहिती आहे? 2:30. आणि 2:30 वाजता मुंबईत तरी कोण वाजवायला देईल काय? नाही देणार. तोपर्यंत नदी नाही पोहोचत नाही. हे बघा नुसते राऊंड मारतात पोलिस. कसे जायला वाजवायला देतील? तसे पण वाजले 2:30 नाही भेटणार वाजायला. मग आता चला पायी पायी. हे बघा चाललो आपण. कोणी जर उड्या मारायला पोटात दुखायला लागलं थांब. डोंगरी के सुलतान डोंगरी के सुलतान उलटा मी उलटा झालो काय? असं पाहिजे.
बॉम्ब भेटतात मी घाबरलोच बॉम्ब टाकतो कशी बॉम्ब लावतात त्याचा बोल